हाय फ्रेंड्स, आज आपण आपला पुढचा पॉईंट सुरू करतो आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद किंवा त्याला आपण म्हणू शकतो अडचणी। म्हणजेच मित्रांनो, घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांतामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात आणि त्या अडचणीमुळे आपले जे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे जे गृहीतके आहे त्या गृहीतकांचं उल्लंघन होतं ते आपण आज बघणार आहोत। तत्पूर्वी मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये आपण घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताची ओळख करून घेतली आणि त्याचबरोबर घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे गृहीतकाची सुद्धा आपण ओळख करून घेतली। तर आपण घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताची थोडी रिव्हिजन घेऊया आणि मग आपल्या या पॉईंटला सुरुवात करूया। तर मागील लेक्चरमध्ये मित्रांनो, आपण घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांत आकृतीसह स्पष्ट केला आणि त्यामध्ये आपण घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताची गृहीतके सुद्धा बघितली। त्यामध्ये मित्रांनो, आपण विवेकशीलता, एकजिन्सीपणा वगैरे हे एकच गरज ही गृहीतके आपण घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांतामध्ये बघितली आणि त्याचबरोबर आपण सिद्धांत आकृतीसह स्पष्ट करत असताना जसजसे वस्तूचिन्ह हे वाढत जातात तसतशी आपली सीमांत उपयोगिता ही घटत जाते। याचा अभ्यास आपण मागील लेक्चरमध्ये केला होता मित्रांनो। तर आता आपण आपल्या घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवादाची ओळख करून घेऊ। तर मित्रांनो, आपला पहिला अपवाद आहे किंवा पहिली अडचण आहे छंद। तर मित्रांनो, छंद म्हणजे आवड। तर मित्रांनो, व्यक्तीला प्रत्येक गोष्टीची आवड असते। जसं माणसाचं विनिमय साधन आहे पैसा, तसं माणूस पैशाच्या मोबदल्यामध्ये अनेक वस्तू खरेदी करतो, त्याचबरोबर माणसाची गरज भागवतो, माणसाचा छंद आवडीची गरज भागवतो। तर मित्रांनो, आपल्या जी वस्तूचे नग वाढत जातात तशी आपली उपयोगिता ही घटत जाते। तर मित्रांनो, छंद ही आपल्या याची एक अडचण आहे। का मित्रांनो, छंदामध्ये आपण काय करतो की आपल्यामध्ये आपण वस्तू खरेदी करतो, भरपूर वस्तू खरेदी करतो, पण जसं आपण वस्तू खरेदी करतो तर मित्रांनो आपल्या वस्तूच्या नगात वाढ होते आणि वस्तूच्या जर नगात वाढ झाली मित्रांनो तर आपल्या उपयोगिता घट होते। म्हणून मित्रांनो, छंद हा एक अपवाद आहे। त्यानंतर मित्रांनो, 2 नंबर आहे कंजूस व्यक्ती। तर मित्रांनो, कंजूस व्यक्ती मित्रांनो कसं असतं की कंजूस व्यक्ती जास्त करून वस्तूची खरेदी करत नाही। म्हणजे कंजूस व्यक्ती लोभी असते। कंजूस व्यक्तीला असं वाटतं की आपल्याला सगळं फ्रीमध्ये कसं मिळेल। तर कंजूस व्यक्ती हे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचा एक अडचण आहे, अपवाद आहे। कारण की मित्रांनो, घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांतामध्ये कंजूस व्यक्तींचा समावेश असतो। घटत्या सीमांत उपयोगिता ही जसे वस्तूचे नग वाढत चालतात तसे सीमांत उपयोगिता ही घटत चालते। मग मित्रांनो, आपल्याला जर घटत्या सीमांत उपयोगिता जर अभ्यास करायचा असेल तर आपल्या वस्तूचे नग वाढवले पाहिजे। आणि मित्रांनो, कंजूस व्यक्ती ही कधीच जास्त वस्तू खरेदी करत नाही, जसं पैसा खरेदी करत नाही। ती जी वस्तू आहे ती वस्तू कमीत कमी किमती कशी मिळेल किंवा ती वस्तू फ्रीमध्येच कशी मिळेल याचा विचार हा कंजूस व्यक्ती करतो। आणि मित्रांनो, कंजूस व्यक्ती हा अतिशय लोभी असतो। त्याला असं वाटतं की आपल्याला मिळतच कसं जावं, आपल्याला सगळं फ्री कसं मिळावं, आपल्याकडे पैसे तसेच राहावेत, असा कंजूस व्यक्तीचा हेतू असतो। आणि मित्रांनो, तो कंजूस व्यक्तीच घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताला कुठेतरी अडचण ठरतो, अपवाद ठरतो। म्हणून मित्रांनो, कंजूस व्यक्ती हे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचा एक अपवाद आहे। त्यानंतर मित्रांनो, 3 नंबर आहे व्यसन। 3 नंबर आहे मित्रांनो व्यसन। तर मित्रांनो, व्यसनी व्यक्तीचं कसं असतं, एखादा मित्रांनो दारू पिणारा व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला असं वाटतं की आपल्याला अजून दारू कसं मिळेल। म्हणजे मित्रांनो, त्या व्यक्तीचं समाधान कशात असतं, दारूमध्ये। तर एखादा दारू पिणारा व्यक्ती रोज 1 ग्लास दारू पित असेल तर त्यावेळेस तो दारू पितो, त्यावेळेस त्याला असं वाटतं की मला अजून दारू कशी मिळेल, म्हणजे एका ग्लासपेक्षा जास्त 2 ग्लास कशी मिळेल, 3 ग्लास कशी मिळेल, हा त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीचा हेतू असतो। आणि मित्रांनो, व्यसन हे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचा एक अडचण आहे, अपवाद आहे। कारण मित्रांनो, जसजसे वस्तूचे नग आपले वाढत चालतात तसं सीमांत उपयोगिता ही घटत चालत असते मित्रांनो। आणि मित्रांनो, व्यसनी व्यक्तीला कायम असं वाटत राहतं की आपली जास्त गरज कशी भागेल, आपल्याला जास्त दारू कशी मिळेल। पण मित्रांनो, व्यसनी व्यक्ती जेवढा दारूमध्ये पैसा खरेदी करतो तेवढी तिची उपयोगिता ही सीमांत उपयोगिता कमी होत चालते। आणि इथे मित्रांनो तसं होत नाही। जसं व्यसनी व्यक्ती जास्त दारू पितो तसेच त्या दारू पिणाऱ्याची उपयोगिता ही वाढत जाते। पण सीमांत उपयोगिता सिद्धांतामध्ये जसं व्यक्ती जास्त दारू पितो तसे त्याची सीमांत उपयोगिता ही घटत जाते। म्हणून मित्रांनो, व्यसन हे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद आहे। तर मित्रांनो, व्यसनी करणाऱ्या व्यक्तीचं काय मत असं असतं की आपण जेवढी जास्त दारू पिऊ तेवढं आपलं समाधान
जास्त होईल, पण मित्रांनो इथं तसं होत नाही. घटत्या सीमांत उपयोगितामध्ये असं सांगितलेलं आहे की जेवढं माणूस जास्तीत जास्त वस्तूची न खरेदी करेल, जास्तीत जास्त वस्तूचा उपभोग घेईल, तेवढी त्याची उपयोगिता ही कमी होईल. पण मित्रांनो याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जसं माणूस जास्त दारू पितो तसं त्याची उपयोगिता ही वाढत चालते. म्हणून मित्रांनो व्यसन हे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे सत्ता. मित्रांनो आपण उदाहरण घेऊ की आपल्या भागात एक सरपंच आहे. काय मित्रांनो, आपल्या भागात एक सरपंच आहे. जर आपण मित्रांनो गावकरी असेल तर आपल्या भागात सरपंच असतो, आणि जर आपण शहरात राहत असेल तर आपल्या भागात नगरसेवक असतो. आता मित्रांनो आपण गावकरीचा विचार करू, तर आपल्या गावात सरपंच असेल की त्या सरपंचाला असं वाटतं की सरपंचाच्या हातात गावकऱ्यांची सत्ता मिळाली, तर सरपंचाला असं वाटतं की आता पूर्ण गावात माझं व्हावं, त्यानंतर मला शहरामध्ये चांगलं माझं मान वाढावा, मला अजून मोठी पोस्ट मिळावी. म्हणजे ह्या पंचवार्षिकमध्ये मी सरपंच झालो, पुढच्या पंचवार्षिकमध्ये मला नगरसेवक पद द्या, त्याच्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये मला नगराध्यक्ष पद द्या, आणि त्याच्या पुढच्या वार्षिकमध्ये मला आमदार पद द्या, आणि त्याच्या पुढच्या पंचवार्षिक मला खासदारच करून टाका. म्हणजे त्याच्या कसं अपेक्षा वाढत चालतं मित्रांनो. सत्तेमध्ये कसं जसं माणसाला सत्ता मिळत चालते तसं माणसाच्या अपेक्षा वाढत चालत असतात. एक्झाम्पल मित्रांनो आपण आपल्या विद्यार्थ्यांचं उदाहरण घेऊ. 3 व्यक्ती आहे मित्रांनो. काय, आपला कॉलेजचा वर्ग आहे, आणि जर 3 मुलं आहे, एका मुलाला पडले 90%, एका मुलाला पडले 90%, दुसऱ्या मुलाला पडले 89.50, तिसऱ्या मुलाला पडले 89. आता मित्रांनो ज्याला 89 पडले तो म्हणतो मला 90च पडायला पाहिजे. आता मला 90 कसे पडतील याचा प्रयत्न मी करतो. म्हणजे मित्रांनो मला एकच सांगायचं आहे की जसं ही सत्ता आहे, समजा एक्झाम्पल घे 90ची सत्ता आहे समजा नगराध्यक्ष, 89.50 आहे नगरसेवक, आणि 89 आहे खासदार. मित्रांनो 89चा आहे मित्रांनो सरपंच. हा जो सरपंच आहे मित्रांनो 89वाला, त्याला काय वाटतं आपण नगराध्यक्षपर्यंत कसं जाऊ. म्हणजे 89% वाटतं आपण 90 पर्यंत कसं जाऊ. पण मित्रांनो सीमांत उपयोगितेमध्ये असं कधीच होत नाही. जो जसं सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतो त्याला असं वाटतं आपली उपयोगिता ही वाढेल. म्हणजे मित्रांनो आज हा सरपंच नगराध्यक्ष सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला असं वाटतं की आज मी सरपंच होऊन नगर अध्यक्ष पदावर गेलो तर माझा मान सन्मान वाढेल, हे वाढेल रिअलमध्ये. पण सीमांत उपयोगितेमध्ये तसं होत नाही. जेवढं माणूस जास्त सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतो तेवढी त्याची उपयोगिता ही कमी होत चालते. जेवढा माणूस जास्त मोठी सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतो तेवढी ते सीमांत उपयोगिता ही कमी होत जाते. म्हणून मित्रांनो सत्ता हे सीमांत उपयोगिता सिद्धांताचा एक अपवाद आहे. त्यानंतर मित्रांनो 5 नंबर आहे पैसा. तर मित्रांनो पैसा हे विनिमयाचे एक साधन आहे. म्हणजे मित्रांनो आपण पैसा देऊन आणि आपल्या गरजा भागवू शकतो, वस्तू खरेदी करू शकतो, वस्तूचा उपभोग घेऊ शकतो, त्याचबरोबर आपल्या आवडीनिवडी आपला छंद आपण पूर्ण करू शकतो. कशाद्वारे? पैशाद्वारे. पण मित्रांनो घटत्या सीमांत उपयोगिता, पैशाची सीमांत उपयोगिता ही 0 होत नाही मित्रांनो. म्हणजे पैसा हे एक सीमांत उपयोगिता सिद्धांतामध्ये एक अडचण आहे. कारण की मित्रांनो माणसाला काय वाटतं की आज माझ्याकडे पैसा आहे, मी पैसा देऊन एक वस्तू खरेदी केली, नंतर मी पैसा देऊन दुसरी वस्तू खरेदी केली, पैसा देऊन तिसरी वस्तू खरेदी केली, पैसा देऊन चौथी वस्तू खरेदी केली, पैसा देऊन 5वी वस्तू खरेदी केली. पण मित्रांनो जो व्यक्ती असतो उपभोग घेणार त्याला असं वाटतं मी जेवढ्या वस्तू खरेदी करू तर त्यातून माझं उपयोगिता ही वाढेल. पण सीमांत उपयोगिता मित्रांनो तसं होत नाही. तुम्ही जेवढे जास्त नग खरेदी करत चालता, तुमचे नग जर वाढले तुमची उपयोगिता आपोआप कमी होत चालते. म्हणून मित्रांनो पैसा हे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचं एक अपवाद आहे. मित्रांनो इथं आपले घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद हा पॉईंट संपलेला आहे. तरी मित्रांनो आपण परत बघूया. पहिला मित्रांनो छंद. मित्रांनो छंद म्हणजे माणसामध्ये छंद असतं. एक्झाम्पल पोस्टाचं तिकीट आहे, दुर्मिळ काही गोष्टी आहे, माणसाला काही आवडीनिवडी आहे. तर मित्रांनो हा छंद माणूस पैशाने पूर्ण करू शकतो. पण माणसाला असं वाटतं जर आज मी जेवढं जास्त माझे छंद पूर्ण करेल तेवढी जास्त माझी उपयोगिता वाढेल. पण सीमांत उपयोगिता मित्रांनो तसं नसतं. जेवढं वस्तूचे नग वाढत चालतात तेवढी सीमांत उपयोगिता ही घटत चालते.
त्यानंतर 2 नंबर आहे कंजूस व्यक्ती. मित्रांनो, कंजूस व्यक्ती हा चिगट असतो, चिगट, अत्यंत लोभी असतो. त्याला असं वाटतं आपल्याला मिळतच जावा, आपल्याकडून काही जावंच नाही बाहेर, असा कंजूस व्यक्तीचा हेतू असतो. पण मित्रांनो, सीमांत उपयोगितेमध्ये असं नसतं. म्हणून मित्रांनो, कंजूस व्यक्ती हा सीमांत उपयोगितेचा एक अपवाद आहे. त्यानंतर मित्रांनो 3 नंबर आहे व्यसन. मित्रांनो, दारू पिणारा एक व्यक्ती आहे व्यसनी. व्यसनीला असं वाटतं तो दारू पितो, अजून कशी मला दारू मिळेल, आणि त्या व्यक्तीला असं वाटतं जेवढी जास्तीत जास्त दारू मी पिईन तेवढी माझी उपयोगिता वाढेल. पण मित्रांनो, सीमांत उपयोगितेमध्ये असं होत नाही. जेवढं वस्तूचे नग जास्त वाढतील तेवढी आपली सीमांत उपयोगिता ही घटत जाते. म्हणून ते एक अपवाद आहे. तर 4 नंबर आहे मित्रांनो सत्ता. तर मित्रांनो, आज सरपंच आहे. सरपंचाला वाटतं मी नगराध्यक्ष कसा होईल, मी खासदार कसा होईल, मी आमदार कसा होईल. पण मित्रांनो, मग त्याला असं वाटतं की जर मी सरपंच होऊन जर नगरसेवक झालो तर माझी उपयोगिता वाढेल. पण सीमांत उपयोगिता मित्रांनो तसं नसतं. सीमांत उपयोगितेमध्ये जेवढं तुमचं पद वाढत चालतं, जेवढं तुमची वस्तूचे नग वाढत चालतात, तेवढी तुमची उपयोगिता ही घटत चालते. म्हणून हे एक अपवाद आहे. आणि शेवट आहे मित्रांनो पैसा. मित्रांनो, जसे पैशाने तुम्ही वस्तू खरेदी करता, जेवढ्या जास्त तुम्ही वस्तू खरेदी कराल तुमचं मन तुम्हाला असं सांगतं की माझी उपयोगिता वाढली. पण मित्रांनो, मुळात तसं होत नाही. जेवढे जसे जसे तुम्ही वस्तूची खरेदी करता तेवढी तुमची उपयोगिता घटत जाते. म्हणून मित्रांनो, पैसा हे एक अपवाद आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आपले घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद हा पॉईंट संपलेला आहे. तरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.